दोडामार्गार रबर लागवडीच्या नावान व्हडा प्रमाणात गांजाची लागवड जाता असो गंभीर आरोप कुडाळचो आमदार निलेश राणे हांणी केला। ही लागवड स्थलांतरीत लोक करतात आणि थळावे नागरिक भंयाक लागून ह्या वाठारांत वचपाक टाळटात असोय दावो ताणें केलो। दोडामार्गात रबर लागवडीच्या नावान 1800 हेक्टरा परस चड जमनीचेर गांजाची लागवड जाता असो आरोप सध्या चर्चेचो विशय जावपाक लागला। दोडा मार्गार रबर लागवडीच्या नावान व्हड प्रमाणात गांजाची लागवड जाता असो गंभीर आरोप कुडाळचो आमदार निलेश राणे हांणी केला। ताच्या मतान ही लागवड स्थलांतरीत लोक करतात आणि थळावे नागरिक भंयाक लागून ह्या वाठारांत वचपाक टाळटात खंय। दोडा मार्ग वाठारांतल्या 1800 हेक्टरा परस चड वाठारांत बेकायदेशीर गांजाची लागवड सुरू आसा असो दावो ताणें केला। हाका लागून प्रशासनाचे भुमिकेचेरूय प्रस्न उपरासतात। मजगती गोंय शिमेवयल्यान सोऱ्याच्या तस्करीचेरूय ताणें लक्ष ओडला। जुलय 2025 ते मे 2026 ह्या काळात रत्नागिरीच्या राजापुरांतल्या गोंय शिमेवयल्या सोऱ्याच्या साबार सांठ्या आड कारवाय जाल्ली, पूण ह्याच काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशी व्हडली कारवाय वा चौकशी जावंक नाशिल्ल्यान प्रस्न उपरासतात अशें आमदार निलेश राणे हाणें सांगलें। तशेंच सिंधुदुर्गांतय असो रॅकेट सक्रिय आसपाची शक्यताय न्हयकारूंक मेळना आनी आतां ह्या प्रकरणाची पुराय चौकशी करपाची मागणी वाडत आसा अशेंय ताणें संकेत दिले। ह्या आरोपांक लागून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बेकायदेशीर व्यवसायांचेर नवे प्रस्न उपरासल्यात आनी फुडें प्रशासन खंयची भुमिका घेतली हाचेरय सगळ्यांचें लक्ष आसा। एक फार मोठं ही रॅकेट आपल्या जिल्ह्यामध्ये आज सगळीकडे आपल्याला दिसते आणि हे प्रत्येकाला माहिती आहे, गावागावात आहे। आता मी ही जी बनावट दारू बॉर्डरवरून क्रॉस होते, गोवा बॉर्डरवरून आपल्या राज्यात येते। तुम्हाला मी तारखा सांगतो, ह्या ज्या गाड्या पकडल्या गेल्या ह्या कुठल्या तारखेला पकडल्या गेल्या आणि कुठे पकडल्या गेल्या, गोवा राज्यातून आलेल्या। 30 जुलै 2025 अणसुरा येथे दारू जप्त, तालुका राजापूर। 16 जुलै 2025 दारू पकडली गेली, तालुका राजापूर। 3 सप्टेंबर 2025 पन्हाळे सौंदळ इथे पकडली गेली, 2,11,00,000 दारू पकडली गेली, तालुका राजापूर। 28 डिसेंबर 2025 दारू पकडली गेली, तालुका राजापूर। 5 डिसेंबर पकडली गेली, तालुका राजापूर। 10 मे 2025 बनावट दारू पकडली गेली, तालुका राजापूर। 25 मे 2026 दारू पकडली गेली, तालुका राजापूर। 26 मे 2026 13 लाखांची दारू पकडली गेली, तालुका राजापूर। दहीकर आले 22 मे 2025। मी तुम्हाला जुलैपासूनच्या तारखा सांगितल्या, ह्याच्यामध्ये एक तरी कारवाई सिंधुदुर्गामध्ये झाली का? मग ती का झाली नाही? रत्नागिरीच्या एनसीबीनी किंवा तिकडच्या पोलीस डिपार्टमेंटने सातत्याने वर्ष दीड वर्षामध्ये इकडून आलेली गाडी तिकडे पकडली, इकडे का नाही पकडली? म्हणजे यांचं रॅकेट आहे। इतक्या वेळेला दारू पकडली गेली, ती एकदाही सिंधुदुर्गात पकडली गेली नाही मागच्या 1.5 वर्षात, ती सगळी पकडली गेली रत्नागिरीमध्ये। याचा अर्थ मी काय समजायचा? त्याच्यावर मी नंतर येईल की नेमका हप्ता किती जातो। पुढे गांजा आणि ड्रग्ज। आता गांजा आणि ड्रग्ज सप्लाय करणारे आणि त्यांच्यावरती झालेली कारवाई ही 2025 पासून ते 2026 पर्यंत कुडाळ, कणकवली, कुडाळ, मालवण, कुडाळ, पिंगुळी, कुडाळ, कवळीकट्टा ही 7 ते 8 वेळा कारवाई झाली। सकाळी पकडले, संध्याकाळी सोडून दिले, दुसऱ्या दिवशी सोडून दिले।
काही ठराविक किरकोळ काय बोलायचं आहे का? काही ठराविक किरकोळ हे आरोपी किंवा हे जे कोण आपण छपरी म्हणू किंवा टपोरी म्हणू ह्यांना पकडण्याच्या पलीकडे जो मेन सूत्रधार यांचा पकडायचा होता तो कधी पोलिसांच्या हातीच लागला नाही. दोन 5, 15, 20 यांची ठरलेली पोरं त्यांच्यावरच कारवाई. पण हा सप्लायर कोण आहे? कोण कुडाळपर्यंत हे मटेरियल आणतंय? बॉर्डर कोण क्रॉस करतंय? कुठल्या मार्गाने येतंय? समुद्राच्या मार्गाने येतंय किंवा कुठल्या घाट मार्गाने येतंय? ह्याचा शोध 1.5 वर्षामध्ये झालेला नाही. इन्व्हेस्टिगेशन की चला हा पकडला गेला पण तुला दिला कोणी, तो मेन सप्लायर कोण, त्या सप्लायरचं नाव अजूनपर्यंत पोलीस रेकॉर्डमध्ये नाही. ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही.